आकाशात इतक्या दूर कडकडाट करणारी वीज आपल्या घरच्या खिडक्या दरवाजांना कशी हलवते? सूर्याच्या उष्णतेमुळे हे दिवे कसे काय पेटतात? आज तरंग म्हणजे काय हे समजून घेऊ. ऊर्जा आणि तरंग, एनर्जी अँड वेव्ह. तरंग शब्द ऐकताच आपल्या डोळ्यांसमोर कितीतरी गोष्टी येतात. अनेक प्रकारचे तरंग आपल्या सभोवती आहेत, पण तरंग म्हणजे काय? जिथे ऊर्जा आहे तिथे तरंग आहेत, कारण ऊर्जा तरंगाच्या रूपात प्रवास करते. तुम्हीच बघा की ऊर्जा कशा प्रकारे दोरीला क्रमाक्रमाने गती देत एका जागेवरून दुसऱ्या जागी पोहोचत आहे. दिसतायत ना तरंग? तरंगाचं मॉडेल बनवून तरंग म्हणजे काय ते समजून घेऊ. आपल्याला लागेल एक रुंद चिकट पट्टी, लाकडाच्या पातळ काड्या, थर्मकॉल बॉल आणि कात्री. सेलोटेपची चिकट बाजू वर येईल अशा प्रकारे ती एका सपाट टेबलावर लावली. आता एक समान अंतरावर लाकडी काड्या चिकटवल्या. काड्यांऐवजी आपण स्ट्रॉ सुद्धा वापरू शकतो. आता या टेपच्या वर तेवढ्याच लांबीची सेलोटेप व्यवस्थित चिकटवली. या तरंग मॉडेलच्या दोन्ही बाजूंना थर्मकॉलचे बॉल लावूया. यामुळे तरंग चांगले बनतील आणि व्यवस्थित दिसतील पण. अशा प्रकारे हलवल्यानंतर सेलोटेप आणि काड्या जागच्या जागी हलत आहेत, पण त्याने तयार झालेले तरंग मात्र पुढच्या दिशेने प्रवास करतात. काड्या आणि सेलोटेप माध्यम आहेत, ते फक्त ऊर्जेला तरंग रूपात पुढे नेत आहेत. तरंगांचं विज्ञान खूपच मजेशीर आहे. तरंगांचे प्रकार. सगळे तरंग एकसारखे नसतात. तरंगांचे प्रकार समजून घेण्यासाठी स्लिंकीचा उपयोग करूया. या स्लिंकीला दोन प्रकारे हलवून आपण तरंग निर्माण करू शकतो, पुढे मागे किंवा अशा प्रकारे डावीकडे उजवीकडे. फरक लक्षात आला? आधी आपण बघूया पुढे मागे होणारे तरंग. यामध्ये धक्का दिल्यानंतर स्लिंकीची कडी पुढे मागे होत आहे. ऊर्जेचा धक्का एका कड्याकडून दुसऱ्या कड्याला मिळतो आणि प्रत्येक कड हा धक्का त्याला लागून असलेल्या पुढच्या कड्याला पोहोचवतं आणि स्वतःच्या जागेवर परत येतं. स्लिंकीच्या कड्या आहे त्याच जागी हलतात, पण ऊर्जा मात्र तरंगाच्या रूपात पुढे पुढे जाते. कड्यांची कंपन करण्याची दिशा आणि ऊर्जेची प्रवास करण्याची दिशा एकच आहे, म्हणूनच या तरंगांना म्हणतात अनुतरंग, म्हणजेच लॉन्जिट्युडिनल वेव्ह. अनुतरंग म्हणजे प्रसारणाच्या, म्हणजे प्रवासाच्या दिशेत पुढे जाणारे तरंग. अनुतरंगाचं उत्तम उदाहरण म्हणजे हवा या माध्यमातून जाणारे ध्वनितरंग. आपण हवा बघू शकलो असतो तर असे अनुतरंग आपल्याला दिसले असते. हवेचे कण अशा प्रकारे कंप पाऊन पुढे मागे होतात आणि ध्वनी ऊर्जेला तरंगाच्या रूपाने सगळीकडे पसरवतात. पण तरंग नेहमी असेच असतील असं नाही. स्लिंकी असो वा दोरी, आपण ती कशीही हलवू शकतो, डावीकडे उजवीकडे. या प्रकारे सुद्धा तरंग तयार होतील. फक्त इथे कंपन पुढे मागे होत नाहीत, तर डावी उजवीकडे होतात आणि तरंग ते आता पण पुढेच जातील आणि त्यांच्या बरोबर ऊर्जा सुद्धा. यांना म्हणतात अवतरंग, ट्रान्सवर्स वेव्ह. इथे कंपनाची दिशा ऊर्जेच्या प्रवासाच्या दिशेला लंबरूप असते, परपेंडिक्युलर. प्रकाश, लाईट, तो सुद्धा अवतरंगाच्या रूपातच एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातो.
ते विद्युत चुंबकीय तरंग आहेत, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. जिथे प्रकाश तिथे अवतरंग. तरंग अनुतरंग आहेत की अवतरंग? हे कंपनाची दिशा आणि ऊर्जेची प्रवासाची दिशा यावर अवलंबून असतं. अनुतरंगांमध्ये कंपनाची दिशा आणि ऊर्जेची दिशा एकसमान असते. अवतरंगांमध्ये कंपनांची दिशा ऊर्जेच्या प्रवास करण्याच्या दिशेला लंबरूप असते. ऊर्जेचं माध्यम आहे तरंग. ध्वनी आणि प्रकाश दोन्ही तरंगांच्या रूपात प्रवास करतात. पण तरंगांमध्ये आणखी एक फरक आहे. ध्वनी ऊर्जा माध्यमाच्या मदतीने पुढे प्रवास करते. ध्वनी ऊर्जेच्या धक्क्याने माध्यमाचे कण कंप पावतात आणि ध्वनी तरंगांना पुढे पुढे घेऊन जातात. माध्यम नसेल तर ध्वनीचा प्रवास होऊ शकत नाही. म्हणूनच ध्वनी यांत्रिक तरंग आहे, मेकॅनिकल वेव्ह. परंतु प्रकाशाच्या बाबतीत असं नाही. अंतराळाच्या विशाल पोकळीतून कोणतंही माध्यम नसताना, म्हणजेच निर्वात स्थितीतून सुद्धा सूर्याची किरणं तरंगांच्या रूपात प्रवास करतात, आपल्या पृथ्वीला ऊर्जा देतात. हे विद्युत चुंबकीय तरंग आहेत, ज्यांना माध्यमाची आवश्यकता नाही. आणि हे अवतरंग आहेत, ट्रान्सवर्स वेव्स. आता आलं का लक्षात की सौर दिव्याला कोणते तरंग ऊर्जा पुरवतात आणि तो पेटतो कसा? आजकालच्या आधुनिक जीवनात तर विद्युत चुंबकीय तरंग खूप ठिकाणी वापरले जातात. मोबाईल फोन, अन्न शिजवण्यासाठी वापरली जाणारी यंत्र, हॉस्पिटल्स आणि प्रयोगशाळांमध्ये वापरली जाणारी यंत्र, या सर्व ठिकाणी अवतरंग वापरले जातात. चला तर बघूया ऊर्जा आणि तरंग पुन्हा एकदा. ध्वनी ऊर्जा असो वा विद्युत चुंबकीय ऊर्जा, ऊर्जा नेहमीच तरंगांच्या रूपात प्रवास करते. माध्यमाची कंपन आणि ऊर्जेच्या प्रवासाची दिशा एकच असेल तर अनुतरंग तयार होतात, लॉन्जिट्युडिनल वेव्स, जसा ध्वनी. माध्यमाची कंपन जर वर खाली होत असतील, ऊर्जेच्या प्रवासाच्या दिशेच्या लंबरूप असतील, तर अवतरंग तयार होतात, ट्रान्सवर्स वेव्स, जसा प्रकाश. ध्वनी तरंगांना माध्यम आवश्यक असतं, म्हणून ध्वनी हे यांत्रिक तरंग आहेत. आणि विद्युत चुंबकीय तरंगांना माध्यमाची आवश्यकता नसते. आता तुम्हीच सांगा, रिमोटचं बटन दाबून आपण दुरूनच वस्तूंना चालू बंद कसं करू शकतो? आपण दिलेला आदेश त्या मशीन पर्यंत कोण बरं घेऊन जातं? तरंगांची गोष्टच निराळी, ऊर्जा त्यावर करते स्वारी. गप्पा मारतो जेव्हा आपण, किंवा गायक करतो गायन. सूर्याची उष्णता बनते तरंग, ध्वनी अन प्रकाश सारेच तरंग. ऊर्जा जिथे तरंग तिथे, ऊर्जा वाहे तरंगांसंगे. एनर्जी अँड वेव्ह, ऊर्जा आणि तरंग.